कुसुमाग्रजांची कविता आहे नदी. सर्वांची तृषा शमन करणारी ही नदी स्वतः तृषित आहे अनादी कालापासून आणि राहणार आहे तशीच अनंत कालापर्यंत. ती पिऊन टाकते तीरावरचे अजस्र कठोर वटवृक्ष आणि त्यांच्या पायापाशी थरथरणारे भित्रे नवथर गवतही. ती प्राशन करते घाटावरची विशाल दगडी देवालय आणि त्यांच्या पायऱ्यांवर तेवणाऱ्या धिटुकल्या सोनेरी ज्योतीही. अधीर ओठांनी ती सेवन करते आकाशात भ्रमण करणारे तेजस्वी नक्षत्रे आणि त्या तेजोगोलांचा आश्रय देणारे गूढ सनातन आकाशही. ती पिऊन टाकते अधाशीपणाने संधिकालातील रंगीत मेघांच्या मिरवणुकी आणि उत्तर रात्रीच्या उदरातून गळणारा भयान निराकार काळोखही. एवढेच नव्हे, तिने पिऊन टाकला आहे संसारातून अदृश्य झालेला सारा भूतकाळ आणि मला वाटते आमच्या दृष्टीला आज अदृश्य असलेला सारा भविष्यकालही. धन्यवाद.